नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कच्च्या केळ्याची भाजी. केळी मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. इथे मी एका टोपात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये आपल्याला केळी घालायची आहेत. झाकण ठेवून 8 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. इथे मी ताजे हिरवे वाटाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे वाटाणे सुद्धा आपल्याला दुसऱ्या टोपामध्ये 5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ इथे घालायचं आहे. मुठभर कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या आणि 5 चमचे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अर्धा इंच आलं आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटानंतर हिरवे वाटाणे चांगले शिजले आहेत. वाटाणे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. 8 मिनिटानंतर केळीसुद्धा चांगली शिजली आहेत. थंड झाल्यानंतर केळीची सालं काढून आपल्याला ती कापून घ्यायची आहेत. अगदी सहजतेने सालं निघतात. केळी आतमध्ये खूप छान शिजली आहेत. आपल्याला आवडेल असं आपण कापून घ्यायचे आहेत. गरम कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. कुटलेलं आलं लसूण तेलामध्ये घालायचं आहे. आलं लसूण चांगलं भाजल्यानंतर एक कापलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांद्याचा रंग हलका गुलाबी झाल्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि शेंगदाण्याची पेस्ट घालायची आहे. 1 मिनिट चांगलं परतल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात शिजवलेला हिरवा वाटाणा घालायचा आहे. हे सगळं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये कापलेली केळी घालायची आहेत. पाव ग्लास पाणी भाजीमध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 2 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. वाटाणे आणि केळी शिजलेली आहेत, पण त्यात मसाले एकजीव व्हायला पाहिजे. 2 मिनिटानंतर भाजीमध्ये 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि केळ्याची भाजी तयार आहे. या पद्धतीमध्ये भाजी करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.